तं गुरा भक्त्या तु दीनदत्तेन रचितं श्लोकपञ्चकम् रक्ष रक्ष कृपा दृष्ट्या आशिषं देहि सर्वदा आशिषं देहि सर्वदा। राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय। श्री गुरुभ्यो नमः। आज आपण मराठीमध्ये परत परमार्थ चिंतनाच्या सत्राकरता सगळेजण एकत्र आलेलो आहोत। श्री विवेकजी सबनीस आज पण आपल्याला सगळ्यांना संबोधन करणार आहेत आणि ॲक्च्युली गेली जवळजवळ मला वाटतं 6वं सत्र आहे आज विवेकजींचं आणि पूर्णतः मानवाचं परम कर्तव्य आणि आनंद प्राप्तीचं निज रहस्य ह्याच्यावरती विवेकजी बोलत आहेत किंवा आपण कसे समाधानी आनंदी राहू शकतो याच्यावरती। तर आता 10 कमांडमेंट्स जे मागच्या वेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं होतं संक्षिप्त प्रमाणे, तर त्याच्यावरती ते आता डिटेलमध्ये बोलणार आहेत। तर मी जास्ती वेळ न घालवता मी विनंती करतो विवेकजींना की त्यांनी सुरू करावं। मी शेअर स्क्रीन सुरू करतो, 1 मिनिट। आपण शेअर करू शकता। दिसतंय ना? शेअर केलेलं दिसतंय? हो हो विवेकजी दिसतंय। ओके। राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय। राजाधिराज सद्गुरुनाथ श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय। राजाधिराज सद्गुरुनाथ श्री गणपतराव महाराज की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आज आता आपलं पुढचं सेशन चालू करतोय आपण। आजचं सेशन हा शेवटचा सेशन असेल आणि त्यामुळे जरा थोडंसं आपण क्वेश्चन आन्सर सेशन पण करू। तिसरा भाग आहे आपला आजचा शाश्वत आनंद प्राप्तीचा मार्ग। हा आपण बघतोय, गेले साधारण 3 सेशन झाले याचे। सुलभ आत्मज्ञान आणि श्रीमद भगवत गीता या 2 ग्रंथांवर आधारित हे ग्रंथ प्रमाण मानून हे कंटेंट तयार केलेलं आहे। त्यामुळं सगळं जे आहे ते त्यातूनच घेतलेलं आहे। आपण जे सारखं बघत होतो गेल्या 3 सेशनमध्ये 2 सेशनमध्ये की आम्हाला काय पाहिजे ह्या आयुष्यामध्ये जगताना, तर आनंद पाहिजे, शांतता पाहिजे आणि ते कुठे जाऊन मिळवायचं नाही, तर आज आम्हाला इथे राहूनच ते मिळवायचं आहे आणि त्यासाठी मन हे एकच आम्हाला साधन आहे। आणि त्या मनाचा आपण गेले विचार करत होतो। मागचा सेशन आपण मनावरच केलेला होता सगळा, की आमच्या मनामुळेच आम्ही या आयुष्यामध्ये जगत असताना दुःख भोगतो। या मनामुळेच आम्ही या आयुष्यामध्ये जगताना चिंता, काळजी, अनसर्टनिटी, एन्झायटी या सगळ्या ज्या भावभावना आहेत, या सगळ्या आम्ही आमच्या मनामुळेच भोगतो। आणि हे जर सत्य असेल तर आम्हाला यातून बाहेर काढायला सुद्धा, आनंद प्राप्तीसाठी सुद्धा मनच उपयोगाला येतं। तर आपण ते आज आता थोडंसं केस स्टडीनं बघणार आहोत। आपण ते 10 कमांडमेंट्स मागच्याला बघितल्या होत्या, थोडंसं ते ऍप्लिकेशन, थोडंसं अप्लाइड आपण बघणार आहोत या आजच्या सेशनमध्ये। थोडंसं जर बघितलं आपण तर थोडंसं म्हणजे रामायण बघितलं, त्रेतायुगामध्ये झालं त्यावेळेला ते मानव आणि दानव या दोघांमधलं युद्ध होतं। म्हणजे भगवंतानी माणसाचा अवतार घेऊन, मानवाचा अवतार घेऊन दानवाचा म्हणजे राक्षसाचा म्हणजेच रावणाचा वध केला। म्हणजे हे दोघां युनिट मधलं म्हणजे मानव आणि दानव यांच्यामधलं युद्ध आहे आणि शत्रू हा मोठा दिसणारा रावणासारखा बलाढ्य शत्रू आहे। त्याच्यानंतर महाभारत आल्यानंतर द्वापार युगामध्ये जर बघितलं तर युद्ध झालं ते भावाभावात झालं। म्हणजे शत्रू हा एका म्हणजे राक्षसामधून आमच्या घरामध्ये आला, म्हणजे शत्रू हा थोडासा आमच्या जवळ आला। आणि जर बघितलं तर पांडव आणि कौरव यांच्यामध्ये युद्ध झालं, घरामध्ये युद्ध झालं आणि त्यावेळेला भगवंतानी अर्जुनाचं सारथ्य केलं
आणि यश मिळवून दिलं, युद्धामध्ये जय मिळवून दिला द्वापार युगामध्ये. सध्या कलियुग चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि कलियुगामध्ये जर बघितलं तर खाली मी थोडीशी चित्र सिम्बॉलिक म्हणून दाखवलेली आहेत. तर आजचं जे आमचं युद्ध आहे हे आमचंच आमच्याशी चाललेलं युद्ध आहे. म्हणजे शत्रू अजून जास्त जवळ आलेला आहे. शत्रू कुठे बाहेर नाही, कुठे वेगळ्या ठिकाणी नाही, प्रसंगामध्ये नाही, पण तो शत्रू आमच्या आतच आहे, आमच्या मनामध्येच आहे. आणि त्या मनामुळेच, त्या मनाचंच आमचं युद्ध आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. म्हणजे आम्हाला सारखा युद्धाचा प्रसंग आहे. क्षणोक्षणी आम्हाला युद्ध आहे. क्षणोक्षणी आम्हाला वेगवेगळ्या युद्धाच्या प्रसंगातून जावं लागतं. आणि त्या युद्धाच्या प्रसंगातून आमची सुद्धा अर्जुनासारखीच अवस्था झालेली आहे. कारण का आम्हाला सारखं चिंता, काळजी, मोहग्रस्त. आपला पहिला अध्याय बघा की अर्जुनाने शेवटी युद्ध करणार नाही म्हणून सांगितलं आणि त्यावेळेला भगवंताला गीता सांगायला लागली. आजही आमचं असंच झालेलं आहे की इतकी आमच्याकडे चिंता, काळजी, अनसर्टन्टी आणि ह्या संबंध जीवनामध्ये जगताना इतके प्रॉब्लेम्स आमच्यामध्ये आहेत, अतिशय दुःख आहेत. आणि त्यामुळे आम्ही आनंद काय असतो, आनंद काय आणि कुठून आम्ही मिळवायचं हे सुद्धा आम्ही विसरलेलो आहे. आणि आपण मागच्या वेळेला बघितलं की भगवंतानी पण सांगितलंय की इंद्रियाणाम मनश्चास्मी. म्हणजे आज आम्हाला जर आम्हाला मदत कोण करणार असेल तर आम्हाला भगवंतच मदत करणार आहे. कारण भगवंतानीच सांगून ठेवलेलं आहे की त्या विभूतेमध्ये मीच स्वतः मन म्हणून आहे आणि तोच मला मदत करणार आहे. म्हणजे भगवंतच मला मदत करणार आहे. आणि ते मन कुठं आहे तर माझंच मन आहे. म्हणजे माझ्या आतच असलेला भगवंत मला हे युद्ध करण्यासाठी प्रवृत्त करत आहे आणि तोच मला मार्ग दाखवून आनंदी होण्यासाठी तोच मला मदत करतोय. जरी हे युद्ध अवघड आहे, जरी हे युद्ध छोटं आहे, कारण शत्रू रावणासारखा मोठा बलाढ्य आहेच, पण तो दिसणारा नाही. करोनासारखा आम्हाला करोना दिसत नाही, तसा करोनापेक्षा सुद्धा सूक्ष्म शत्रू आहे आणि तो सुद्धा आमच्या आतच आहे. ते आमचं मन आहे. आणि मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्ष. म्हणजे मनानेच आम्हाला बंधनात टाकलेलं आहे. मनानेच आम्हाला हे दुःख, चिंता, काळजी, व्यग्रता, टेन्शन्स दिलेली आहेत आणि मनानेच आम्हाला याच्यातून बाहेर काढणार आहे आणि भगवंतच आम्हाला बाहेर काढणार आहे. कारण का की भगवंत हेच मनाचं कार्य आहे. आणि जर आज आमचं मन बघितलं तर आमचं मन हे आज एक्सपेक्टिंग माइंड आहे. सगळ्या गोष्टी आम्ही एक्सपेक्ट करतो. आज आमचं मन जर बघितलं तर संकल्प विकल्पात्मक माइंड आहे. म्हणजे आमचं मन सारखं कॉन्फ्लिक्ट आहे. हे करू का ते करू, पॉझिटिव्ह थॉट, निगेटिव्ह थॉट, अशा पद्धतीचं आमचं मन कार्य करते. त्यामुळे काय होतं की आमचं मन हे ब्लॉक माइंड होतं. कारण आम्हाला कधीतरी बऱ्याच वेळेला विचार सुद्धा करता येत नाही. कारण काय की आम्ही म्हणतो ना की डोकं धरून बसतो आणि मला काहीही सुचत नाही, मला विचार करता येत नाही, मला डिसिजन घेता येत नाही, मी कुठला डिसिजन घेऊ. आय गो इन टू इनडिसिसिव्ह स्टेट ऑफ माइंड. या सगळ्यामुळे काय होतं तर माझं मन अतिशय स्ट्रेसफुल होतं आणि त्या मनामध्ये अतिशय काळजी, चिंता, व्यग्रता, टेन्शन आणि आम्ही म्हणतो की आमचं मन हे स्ट्रेसफुल माइंड आहे. तसंच आमचं मन प्रोजेक्टिंग माइंड आहे. प्रोजेक्टिंग माइंड म्हणजे उद्या काय होणार. आज आम्ही जगतो आहे, आज 20 तारीख आहे, 20 जून आहे, पण उद्या काय होणार ह्याची आम्हाला चिंता, काळजी आहे आणि आमचं माइंड हे सारखं उद्या असं व्हावं, असं झालं तर मला बरं होईल, असं झालं नाही तर मला चांगलं आहे. म्हणजे थोडक्यात माझं माइंड हे सारखं प्रोजेक्टिंग माइंड आहे. आणि पाठीमागचा भूतकाळ आपण जर बघितला मागच्या वेळेला तर आमचं माइंड हे सारखं वरिंग माइंड आहे, ब्रूडिंग ओव्हर द पास्ट, सारखं काळजी करणारं. आणि हे कसं झालं, असं झालं नसतं तर बरं झालं असतं, हे मला का झालं, हा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये का आला, इतके वाईट घटना का घडल्या माझ्या आयुष्यामध्ये, याचं सारखं माझ्यामध्ये सारखं म्हणजे ब्रूडिंग ओव्हर द पास्ट, सारखं ती जखम आम्ही सारखी उघडी काढतो. म्हणजे रक्त त्यातनं निघेल अशी व्यवस्था करतो आणि त्याच्यामुळे सारखं आमचं मन हे वरिंग नेचर आणि काळजीनं ग्रस्त होतं. आमचं मन हे नेहमी रॅन्डम आहे, कारण चंचल आहे. कारण का की सारखं आज इथे, उद्या तिथे. आता जर इथे मी जरी बसलो असो, रविवार आहे, आज परमार्थ चिंतन हा 3रा सेशन आहे, आज जरी मी इथं आलेलो जरी असेल, 9:30 वाजता सेशन जरी चालू झाला असेल तरी आता इथं बसल्यानंतर माझं शरीर इथं बसलंय, पण माझं मन संबंध सगळं जग फिरून आलंय. कारण का की माझं मन चंचल आहे. शरीरानं जरी मी इथं बसत असलो तरी सुद्धा माझं मन हे अतिशय चंचल आहे. मला माहितीये की मला आज इथं ऐकायचं आहे, काळजीपूर्वक ऐकायचं आहे, ह्याचा मला उपयोग होणार आहे, पण तरी सुद्धा माझं मन माझ्या ताब्यात नाही आणि हेच चंचल मन. थोडक्यात
माझं मन हेच दुःखाचं कारण आहे, आणि हे जर मन दुःखाचं कारण असेल तर हेच मला मन बदलल्याशिवाय मला पर्याय नाही. जसा अर्जुनाला पहिल्या अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी चालू केली गीता, आणि 18व्या अध्यायामध्ये भगवंतांनी ज्यावेळेला गीता भगवंतांनी अर्जुनाला सांगितले, तेव्हा अर्जुन म्हणला की करिष्ये वचनम तव. अरे भगवंता, तू जे सांगशील तसं मी करतो. आता माझा सगळा मोह निघून गेलेला आहे. आता फक्त मी लढणं एवढंच माझ्या हातात आहे, ते मी नक्की करेन. तू आता काळजी करू नकोस, माझा सगळा मोह निघून गेलेला आहे. आणि तेच आज आम्हाला आमच्या मनाचा उपयोग करून आम्हाला करायचा आहे. आणि मनच हे आनंद प्राप्तीचा मार्ग आहे. आपण बरेच डिटेल बघितलं मागच्या 2 सेशन, म्हणजे की कर्म कसं करायचं, मन म्हणजे काय, हे सगळं बघितलं. आज आता आपला सेशन हा थोडासा आपण प्रॅक्टिकल किंवा अप्लाइड करणार आहोत. पण ह्याच्यामध्ये महत्वाचं काय आहे, हे सगळं मी ऐकलं, सगळं मी वाचलं, भगवद्गीता वाचली, सुलभ आत्मज्ञान वाचलं, पण जर मी हे जर इम्प्लिमेंट केलं नाही, हे मी जर आचरणात आणलं नाही, तर त्याचा काहीही उपयोग नाही. म्हणून इम्प्लिमेंटेशन इज द की. आणि ते इम्प्लिमेंटेशन कुणी करायचं आहे, तर इम्प्लिमेंटेशन करणारा मीच आहे. इम्प्लिमेंटेशन कुणावर करायचं आहे, तर मीच माझ्या मनावर इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. बरं, हु विल टू इव्हॅल्युएट रिझल्ट? आय विल इव्हॅल्युएट रिझल्ट. म्हणजे थोडक्यात जर आम्ही बघितलं, कोणी इंजिनिअरिंग करत असेल तर ही लॅब ही माझीच माझ्यावर लॅब आहे. म्हणजे मीच एक्सपेरिमेंट करणार आहे, मीच तो एक्सपेरिमेंट इव्हॅल्युएट करणार आहे, आणि तोच एक्सपेरिमेंट मी डे बाय डे, कायझन म्हणतात त्याला, कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट हा मंत्र आहे. म्हणजे आज थोडं, उद्या थोडं. एक मिनिट, काहीतरी शेअरिंग प्रॉब्लेम आला का? नाही, हॅलो, हा चालू आहे. ओके. सो बेसिकली हा जो हे आहे, म्हणजे माझंच मन, माझ्याच मनाने माझ्यासाठीच, माझ्यावरच मी प्रयत्न करतो, आणि मीच हळूहळू चेंज होतो. हे ह्याचं गमक आहे. म्हणजे एका दिवसात मी चेंज होऊ शकत नाही, माझं मन एका दिवसात चेंज होऊ शकत नाही, तर मी कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट, म्हणजे हळूहळू हळूहळू हळू माझ्या मनाला चेंज करायचंय. आणि असं म्हणतात की माझ्या मनालाच मी सांगायचंय की मना हळूहळू चेंज हो, एकदम चेंज होऊ नकोस, कारण इट इज व्हेरी डिफिकल्ट फॉर मी ॲज वेल ॲज एव्हरीबडी एल्स, ऑल द पीपल अराउंड मी. एकदम जर एखादा माणूस चेंज झाला, एक खूप रागीट माणूस असेल, आणि उद्यापासून तो सारखा हसायला लागला आणि अजिबात राग यायला लागला, तर लोकांना पण आश्चर्य की अरे काय झालं ह्याला, एका दिवसात कसा हा चेंज झाला. तसं चेंज होताही येत नाही. आणि म्हणूनच आम्हाला हळूहळू चेंज करायचंय. मनाला सांगायचं की अरे मना, हळूहळू चेंज हो. आणि म्हणजे काय होईल, तर मी हळूहळू आनंदी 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 होत जाईल. आम्हाला लहानपणी हे होतं की बिनभिंतीची उघडी शाळा. ही जी शाळा आहे ही बिनभिंतीची आहे, म्हणजे कुठल्याही भिंती नाहीत, उघडी शाळा आहे. ही जीवनाची शाळा आहे, आणि जीवनामध्ये आलेले जे वेगवेगळे प्रसंग आहेत, ही माझी एक्झाम आहे. त्यामुळे प्रसंग येतात, कधी येतात ते मला माहिती नाही. आय शुड बी रेडी ऑल द टाइम फॉर द एक्झाम. आणि परमेश्वरच माझ्या आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रसंग पाठवतो, माझी परीक्षा घेतो, आणि तो म्हणतो की अरे आता तू चेंज होतोयस ना, तू किती चेंज झालास मी बघतो. म्हणजे थोडक्यात मीच माझ्यावर माझ्या आनंदासाठी प्रयत्न करतो, मीच परीक्षा देतो, आणि मीच ठरवतो की मी कसा चेंज होतोय. बरोबर आहे ना? आपल्याला वेळ कमी आहे म्हणून मी थोडंसं फास्ट जातोय. तर थोडक्यात सांगायचा मुद्दा असा आहे की ही परीक्षा आहे, ही मीच परीक्षा माझ्यासाठीच दिलेली आहे, माझ्या आनंदासाठी दिलेली आहे. मीच याच्यावर एक्सपेरिमेंट करणार आहे, माझ्या मनावर एक्सपेरिमेंट करणार आहे. माझं मनच साधन आहे ह्याच्यासाठी, आणि रिझल्ट सुद्धा मीच बघणार आहे. आणि हे इम्प्रुव्हमेंट, ही कायझन जे आहे, हे कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट आहे. बिट बाय बिट, बिट बाय बिट, एव्हरी डे आय विल बी चेंजिंग स्लो, वन बाय वन, वन बाय वन, वन बाय वन. ओके. सो आता मी थोडंसं हे एवढं सगळं झाल्यानंतर एक केस स्टडी घेतो. आणि हा केस स्टडी म्हणजे जसं आम्हाला मॅनेजमेंटमध्ये, IIM मध्ये शिकवलं जातं की हा केस स्टडीच्या घेऊन आपण त्याच्यातनं काहीतरी शिकतो. हा जो केस स्टडी आहे हा अतिशय आपल्या रिलेट होण्याचा सारखा आहे, सध्याच्या काळातलाच आहे. हे सत्य घटना आहे. मी नाव सांगत नाही, पण हा मुलगा, मी इंग्लिशमध्ये लिहिलं आहे, मी मराठीतनं ते केस स्टडी सांगतो की हा मुलगा आहे, हा तो बीटेक कॉम्प्युटर सायन्स झालेला स्टुडंट आहे. एक 22-23 वर्षाचा स्टुडंट आहे. तो केव्हा पासआउट झाला, तर तो 2020ला पासआउट झाला, म्हणजे अकॅडमिक इयर 2020ला पासआउट झाला, म्हणजे थोडक्यात मागच्या जूनमध्ये पासआउट झाला. त्याचं असं ऑब्जेक्टिव्ह होतं, त्याचं असं एम होतं की त्याला मास्टर्सला जायचं होतं, MS ला, US ला. केव्हा? मागच्या वर्षी, फॉल 2020ला.
आता फॉल 2020ला म्हणजे मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये त्याला MS ला जायचं होतं, त्यासाठी त्याचा प्रयत्न चालू होता आणि म्हणून त्यानं कॉम्प्युटर सायन्स असताना फायनल इयरला प्लेसमेंट होतं, कंपनी सेट कंपनी येतात वेगवेगळ्या, तर त्याला तो अपियर काही झाला नाही कारण त्याला माहिती होतं की मला काही कंपनी जॉईन करायची नाही आहे. तर तो 2019 मध्ये कुठल्याही प्लेसमेंटला बसला नाही कारण त्याला नक्की माहिती होतं, त्याला नक्की ठरवलं होतं की मला पोस्ट ग्रॅज्युएट करायचं आहे, मला मास्टर्स करायचं आहे, ते सुद्धा US ला करायचं आहे आणि माझं ज्यावेळेला हे संपेल, बॅचलर संपेल 2020 मध्ये, तर 2020 मध्ये लगेच मी MS साठी जाईन. त्यासाठी त्याने अप्लायही केलं होतं युनिव्हर्सिटीला, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीला अप्लाय केलं होतं आणि ही रिसिव्ड 5 ऍडमिट्स ऑल्सो फ्रॉम टॉप 10 US युनिव्हर्सिटीज इन जानेवारी 2020. म्हणजे मागच्या वर्षी जानेवारीमध्ये त्याच्याकडे 5 ऍडमिट्स होते चांगल्या युनिव्हर्सिटीचे. सगळं व्यवस्थित होतं, काहीही प्रॉब्लेम नव्हता, सगळी आनंदी आनंद होता, जसं ऍज पर प्लॅन सगळं व्यवस्थित चाललं होतं मागच्या फेब्रुवारीपर्यंत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या फेब्रुवारीमध्ये करोना चालू झाला आणि करोना चालू झाला तर पहिल्यांदा काय झालं तर ही कुड नॉट गो टू द MS. आता सिच्युएशन बघा त्याच्याकडची की आता MS ला जायचंय, घोकलं होतं गेले जवळजवळ 4 वर्ष, पण आता तो MS ला जाऊ शकत नाही, करोना आलेला आहे. MS ला जायचं होतं म्हणून प्लेसमेंटसाठी बसला नव्हता, त्यामुळे जॉबही हातात नव्हता. म्हणजे मागच्या जानेवारीमध्ये द सिच्युएशन वॉज एक्स्ट्रीमली ऑन द टॉप, ही वॉज इन द हाय, की आता सगळं व्यवस्थित आहे आणि मार्चमध्ये ही कम्स कम्प्लिटली डाऊन अँड नो जॉब इन हँड, could not go to MS and he started searching for the job. There was no opportunities available. ज्यावेळेला इंटर्नशिपमध्ये, ज्यावेळेला फायनल इयर इंटर्नशिप असते बीटेकची, त्यावेळेला त्यांनी अप्लाय केलं होतं, एक 4-5 युनिव्हर्सिटी 4-5 कंपनीला अप्लाय केलं होतं. त्याला लगेच लोकांनी हा म्हणून सांगितलं. त्याला 2-3 इंटर्नशिप सुद्धा मिळाल्या एका आठवड्याभरात, 2 आठवड्यामध्ये. पण मागच्या मार्चमध्ये सिच्युएशन टाईट असल्यामुळे, करोना नुकताच आल्यामुळे एव्हरीबडी इज इन द कम्प्लिटली फ्लेक्स सिच्युएशन, एव्हरीबडी इज अनसर्टन. त्यामुळे जवळजवळ 50 कंपन्यांना अप्लाय करून सुद्धा त्याला कुणी जॉब इंटरव्ह्यूज किंवा ऑफर लेटर देईना. म्हणजे सिच्युएशन बघा की नाव ही डझंट हॅव अ जॉब, ही डझंट हॅव MS, he has to basically sit at home and then look at the situation. Now look at how his mind will work, right? Okay, this is the case study we wanted to do, right? Okay, if this is the uncertainty playing with my situation, this is the uncertainty playing with my life, how my mind will work on this, how much I think I will have a tension, how can I control my life, and how do I control my life, with the help of what I can control my life. आणि म्हणूनच आपल्याला ते 10 कमांडमेंट्स आपण जे काढल्या त्याच्यातून आपण ही सिच्युएशन आपण त्या ह्याच्यातून जाणार आहे. आता पुढे काय झालं की ओके, समहाउ ही गॉट वन ऑफर अँड आय थिंक ही स्टार्टेड स्लोली थिंग्स ओपनिंग अप अराउंड, आय थिंक लास्ट इयर मे जून टाइम फ्रेम, जुलै टाइम फ्रेम. आणि थोडस ओपनिंग झाल्यामुळं काही इंटरव्ह्यूज झाले कंपनीचे आणि देन फायनली अगेन सिच्युएशन चेंज इन द पॉझिटिव्ह साइड फॉर हिम आणि अगेन त्याला ही गॉट 3 ऑफर्स. Okay, he took one offer and joined the innovation team in multinational bank. आता त्याने ठरवलं होतं की ठीक आहे, 1 वर्षात आपण जॉब घेऊ आणि आता पुढच्या वर्षी सिच्युएशन बरी होईल पुढच्या ऑगस्टमध्ये आणि एव्हरीथिंग विल बी फाईन. अँड आय थिंक काही हरकत नाही, थोडासा प्रॉब्लेम आला मध्ये आणि खूप अनसर्टन्टी झाली. आता परत वी आर गोइंग बॅक टू नॉर्मल सिच्युएशन अँड आय थिंक ही वॉज हॅपी अँड आय थिंक जॉब चालू झाला. आय थिंक इट इज अ गुड जॉब. आय थिंक ही इज एन्जॉयिंग जॉब. आय थिंक कटिंग एज टेक्नॉलॉजी, machine learning, AI and all that, like, so he was very happy and I think okay, fine. Again जानेवारी फेब्रुवारी मार्च या वर्षीच्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला सगळ्यांना वाटत होतं की करोना संपला, आता फर्स्ट वेव्ह संपली, आता काय दुसरी वेव्ह येत नाही किंवा त्यावेळेला आपल्याला माहितीही नव्हतं की दुसरी वेव्ह येणार का नाही येणार. So then, like, he applied for the US visa interview. Interview basically got scheduled on 26th of April. हे फेब्रुवारी मध्ये शेड्यूल केलं व्हिसा इंटरव्ह्यू आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ऑन 25th एप्रिल बेंगलोरमध्ये लॉकडाऊन चालू झालं, चेन्नईमध्ये लॉकडाऊन चालू झालं आणि अगेन लाईक द व्हिसा गॉट कॅन्सल, इंटरव्ह्यू गेट कॅन्सल. अगेन वी लाईक ओके, द पर्सन गॉट इन टू द सेम स्टेट की वी डोंट नो what is going to happen in the life.
The visa got cancelled, the flights got cancelled, the corona situation is like, okay, second wave, it completely changed the whole world. And again, like, okay, don't know what to do, right? Again, we went into uncertain situation. Okay, so this is the real time scenario. Just wanted to put in front of you. Again, I think this is just the one case. There can be n number of cases. प्रत्येकाने आपापल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा विचार करायचा आहे की आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असे अनेक प्रसंग घडू शकतात की ज्या प्रसंगामध्ये आम्हाला अनसर्टनिटी फेस करायला लागते. आता ह्याच्यामध्ये त्या माणसाचा काही दोष आहे का? काही दोष नाही. कारण का की आय कॅनॉट प्रेडिक्ट व्हॉट इज गोइंग टू हॅपन टुमॉरो. अनसर्टनिटी माझ्यावर आली हा माझा दोष नाही, पण आय हॅव टू गो थ्रू दिस, आय हॅव टू फेस दिस. आणि आय हॅव टू ऑप्शन्स. आय कॅन फेस इट with strong mind, or I will face it with crying face or crying mind. म्हणजे माझं आयुष्यच हे अतिशय दुःखी होऊ शकेल या सगळ्या याच्यामध्ये. कारण का की मला कळणारच नाही की मी कसं ऍक्ट होऊ, मी कशा पद्धतीनं मी विचार करू, कशा पद्धतीनं मी ह्या सिच्युएशन मध्ये जो. आणि आज तुम्हाला माहिती आहे की मी बऱ्याच मुलांशी बोललो या 2020 बॅचच्या मुलांशी, की आज मुलांना कसं फेल्युअर हँडल करायचं, कसं अनसर्टनिटी हँडल करायचं हेच माहिती नाही. दे गॉट एव्हरीथिंग राईट अँड सडनली दिस सिच्युएशन केम इन अँड आय डोंट नो हाऊ टू हँडल दिस. आणि त्यामुळे कसं झालंय की आय थिंक देर आर लॉट ऑफ पीपल, स्टुडंट आर इव्हन आमची तरुण माणसं ज्यांनी हे बघितलेलं नाहीये, त्यामध्ये त्या सिच्युएशन मध्ये आम्ही सगळेजण हवालदिल झालेलो. आज काल पेपरमध्ये रिपोर्ट आला होता की निमॅन्सला गेल्या 2 महिन्यामध्ये 5 लाख कॉल्स आले की ज्यांना सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांचे जॉब गेलेले आहेत, ज्यांना घरी प्रॉब्लेम आले आहेत, त्यांच्या घरी अनेक जणांचे जवळच्या लोकांचे मृत्यू झालेले आहेत. आणि ह्या सगळ्यामुळे आमचं मन अतिशय दुःखी झालेलं आहे आणि अतिशय प्रॉब्लेम आलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी कसं हँडल करू, हाऊ डू आय हँडल दिस. नाऊ वी हॅव 2 ऑप्शन्स आणि दॅट इज व्हॉट द एक्सरसाइज इज. अँड आपण हा मुलाचं नाव सांगितलं होतं की विवेक, की हा विवेक आहे, विवेक हे मुलाचं नाव आहे. तर हाऊ पेंट विवेक्स माइंड अँड अप्लाइंग 10 कमांड्समेंट वाईल गोइंग थ्रू दिस सिच्युएशन. आणि डोंट अप्लाय दिस 10 कमांडमेंट्स अँड गो थ्रू दिस सिच्युएशन. And let us see, I think I think go through that for you. And I think maybe since it's an interactive session, I think anybody can pitch in and then give me the answers, right? So now, सगळ्यांना केस स्टडी कळली. Now I'll move to the 10 commandments and we will basically see how the situation goes, right? तर आपण आता पहिलं आपण सिच्युएशन घेऊ की त्या मुलाला 10 कमांडमेंट माहिती नाहीत, त्या मुलाला श्रद्धा नाही, त्या मुलाला बेसिकली त्याने कधीही शास्त्रांचं ज्ञान घेतलेलं नाही. आणि अशा पद्धतीनं जर तो असेल, त्याला हे कसं हँडल करायचं माहिती नाही. थोडक्यात पहिल्या अध्यायातला जो अर्जुन आहे तशी जर सिच्युएशन असेल तर तो कसा करेल. आता पहिला आपण केस स्टडी बघतोय की त्या मुलाला काहीही माहिती नाही आणि हाऊ विवेक विल हँडल, व्हॉट विल बी विवेक्स माइंड. सो त्या अतिशय अनसर्टन सिच्युएशन मध्ये व्हॉट विल हॅपन इज ही विल स्टार्ट ब्लेमिंग हिमसेल्फ. फर्स्ट थिंग व्हॉट विल हॅपन इज he will go into the victim mentality and he will start cursing himself in that की माझं नशीबच फुटतं, my luck is very bad. जर माझं व्यवस्थित चाललं होतं, काहीही प्रॉब्लेम नव्हता, आणि why this corona came in, then he will basically start getting angry with himself. He will start getting angry with the whole world and saying that की अरे हे सगळं वाईट आहे, हे सगळं जग वाईट आहे, कशासाठी सगळे अनसर्टनिटी झाल्यात. ही कॅनॉट कंट्रोल हिमसेल्फ. आणि इन दॅट प्रोसेस व्हॉट विल हॅपन, ही विल गो इन टू दॅट रिपीट सेटमेंट. म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये ते अनसर्टनिटी असल्यामुळं ही कुड नॉट हँडल दॅट अनसर्टनिटी. हिज माइंड विल गो कम्प्लिटली ब्लॉक, माइंड विल गो कम्प्लिटली क्रेझी. अँड इफ ही डझंट हॅव द सपोर्ट सिस्टम, ही कॅन गो टू एनी एक्सटेंट पॉसिबल. He will lose his own confidence. He will basically don't know what to do in his life. He don't know how to handle this situation because he is not ready. He is not ready to accept uncertainties. He is not ready for such things in life because he has not seen it before. To be fair enough,
I think this is the situation he can go in. Or what will happen is he will go brooding over the past. म्हणजे मी जर मागच्या प्लेसमेंटला जर अप्लाय केलं असतं तर आज माझ्या हातात किमान एक तरी जॉब असता. मी एवढा ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायला नको पाहिजे होतं की मी MS ला जाणारच आहे, मला MS ला ऍडमिशन मिळणारच आहे. आणि जर मी जाऊ शकत नसेल तर मी चुकलो, मी प्लेसमेंटला बसलो नाही, का माझ्या हातात एक जॉब आला नाही. ही विल स्टार्ट कर्सिंग हिमसेल्फ. Start basically, all these negative thoughts will come in his mind, saying that hey, I'm a bad person. Actually, मी हे करायला पाहिजे होतं पण मी केलं नाही. Then he will go into the worries of future. की अरे मग आता पुढे काय होणार, मला जॉब नाहीये, मला MS ला जाता येत नाहीये, कधी जाणार माहिती नाही, कोरोना संपत नाहीये, फर्स्ट वेव्ह आली, दुसरी वेव्ह आली, तिसरी वेव्ह येईल की नाही मला माहिती नाही. आणि ह्या सगळ्या चिंतेमध्ये, ह्या सगळ्या काळजीमध्ये माझं आयुष्याचं काय होणार, व्हॉट विल बी माय फ्युचर. आणि ह्या चिंता काळजी ह्याच्यामध्ये त्याचं डोकं अतिशय अतिशय फुटून जाईल असं आपण म्हणू शकतो. आणि काय होईल, माझा थ्रेशोल्ड कमी होईल, माझा कॉन्फिडन्स कमी होईल, मी व्यवस्थित विचार करू शकणार नाही. आणि जशी अर्जुनाची पहिल्या अध्यायामध्ये झाली अवस्था की देर आर ओनली 2 ऑप्शन्स इन माय लाईफ, फ्लाइट और फाइट. आणि द मोमेंट कम्स इन माय लाईफ की आय कॅनॉट फाइट एनी मोर, I cannot fight anymore, I will flight. म्हणजे त्यावेळेला मी सगळं टाकून देतो, I give up everything and I say that okay, I basically quit. माझ्याकडे पुढे कुठलाही आता पर्याय नाही. I cannot do anything, I cannot go through this situation, my head is blocked, my mind is blocked, आणि मी आता हे काहीही सहन करू शकत नाही, I quit. अशी जर सिच्युएशन आली, ही त्या विवेकच्या माइंडची सिच्युएशन आहे. आय विल ओपन इट टू द फ्लोर. आय थिंक आय जस्ट पेंटेड दॅट विवेक्स माइंड which is not going through the 10 commandments, and then after that we will take that exercise ki if I know these 10 commandments, situation is not changing, the life is not changing, what is changing is my own mind, what is changing is my perception towards life, what is changing is my perception to handle the situation in life, what is changing is I'm controlling my life. On the first case, the situations are controlling the Vivek's life. Situations are taking over the Vivek's life. Situations are basically making sure that the life is hell for Vivek. But in the second situation, with the 10 commandments, he will face the situation with confidence. He understands that basically the uncertainties are there. He cannot do anything for this. What cannot be cured, that needs to be endured, असं इंग्लिशमध्ये म्हणलं जातं. तेच भगवंतानी तान तितिक्षस्व भारत असं म्हणलेलं आहे, किंवा आद्य शंकराचार्यांनी म्हणलेलं आहे की तितिक्षाची डेफिनेशन केली आहे की सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकारपूर्वकम चिंता विलापरहितम सात तितिक्षा निगद्यते. जे तुझ्या हातात नाही, जे तू कंट्रोल करू शकत नाहीस, ते तुला सहन केलं पाहिजे. आणि त्यासाठी तुझी सहनशक्ती वाढव. आणि ते सहन कसं कर, तर चिंता विलापरहितम. Right? So I think I will now go to the second Vivek for this and take you through the 10 commandments and how we will handle the situation. But before that, I will ask the question or the audience, is there anything you can think about? Put yourself in the Vivek shoes in the actual situation, and then think, if you don't apply these commandments, what will be the situation? Are you with me? Are you resonating with me? Yes. It will be miserable. Life will be miserable if we do not follow these 10 commandments. Agree? Any other comments? Any other thoughts? Okay, so let's I think move to this the real Vivek now. And Vivek याचाच अर्थ की who can differentiate between the good and bad. And then now let us go through these 10 commandments. First commandment is agate swagatam kuryat, meaning to accept uncertainties and be ready for anything in life. What it means is ki, like that case study, ki uncertainty you cannot control. I don't know when the uncertainty will come into my life. But what is in my control is my readiness
फॉर एनी अनसर्टन्टी इन माय लाईफ. आणि म्हणूनच माझ्या आयुष्यामध्ये आय एम रेडी फॉर एनी अनसर्टन्टी. आगते स्वागतम कुर्यात, म्हणजे कुठलाही जर प्रसंग घडला किंवा घडणार आहे की जो मला माहिती नाहीये, त्यासाठी मी रेडी आहे. आजच रेडी आहे, मेंटली रेडी आहे. आणि व्हॉट आय एम सेइंग इज की अरे आय एम रेडी फॉर एनिथिंग इन माय लाईफ. चांगला असेल, वाईट असेल, अनसर्टन असेल, काहीही प्रॉब्लेम नाही, पण मेंटली आय एम रेडी. आणि नुसतं रेडी नाही तर मी त्याच्यासाठी शब्द वापरलेला आहे की आगते स्वागतम कुर्यात. जसं स्वागत करतो आपण जर आपले जर कुणी जर अतिथी आले, पाहुणे आले, तर आपण त्यांचं स्वागत कसं करतो? आपल्या चेहऱ्यावर एवढा आनंद असतो आणि आपण त्यांना म्हणतो या या या, किती छान, बरं झालं तुम्ही आलात. गेल्या वर्ष दीड वर्षात कुणीही घरात आलं नव्हतं, तुम्ही आलेला आहात आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो. अशा पद्धतीनं आय शुड बी रेडी फॉर एनिथिंग इन माय लाईफ बिकॉज आय कॅनॉट डू एनिथिंग अबाउट देम. ऍटलीस्ट व्हॉट आय कॅन डू इज आय कॅन बी रेडी फॉर माय सेल्फ. आणि त्यावेळेला असं जर माझं जर मन झालं असेल तर तो विवेक, what he will do is, I think when the situation comes in anything, he is actually mentally prepared. That is one thing. What it happens, because of he's mentally prepared, he will say that, okay, he will work with options. He will never flight. He will have always a fighting spirit in him. And how he will fight? He will fight with options. आणि भगवंतानी सुद्धा अर्जुनाला ते सांगितले की अरे युद्ध केल्यानंतर काय होईल? There are only two options in front of you. जर तू युद्ध केलंस तर तू युद्ध जिंकशील किंवा युद्ध हरशील. सो लाईफ इज अबाउट ऑप्शन्स. सो यू जस्ट बेसिकली गो विथ द ऑप्शन्स ऑफ लाईफ अँड लेट हिम टेक केअर ऑफ द रिझल्ट, राईट? सो what I will do is to prepare for myself for uncertainties today. What I will do is I will basically go ahead with the options. Okay, how the Vivek created that situation in front of him? Okay. So he's accepted that fact that, okay, fine, there is uncertainty, the corona is coming, I don't have any job. So let us do one thing. What are the options in front of me? Okay, let me defer my MS admission to the fall 2020 to fall 2021. Okay, one option. Second option, let me, I think, start applying for the companies and let us see. I know it is a tough situation. I know the situation is bad and everybody is going through uncertainty. Even though I applied 10 companies, I may not get even the one reply. Let me apply more. So he applied for 50 companies for the job and started talking to the LinkedIn to the multiple people so that he can basically get the interviews. And that is how he looked through he took over the uncertainty by heart, and then he started preparing for calling friends, calling different acquaintances, and then through LinkedIn he started talking to the people. And then finally he got into the 3 companies offer. Though it is late, he actually he was calmer in that 3 months period. Last year, March, April, May, June, या time period मध्ये he was coolly applying multiple companies. He's अतिशय शांतपणानं तो जॉबला हे देईल, ज्याला इंटरव्ह्यू मध्ये करेल. कारण का की now my mind is free. I'm a same confident person as like before, and I'm basically taking any interviews, even though the situation is bad, even though I don't have any job in my hand. He will handle all the interviews confidently because he is remaining in the present tense. And that is the second one, the remain in the present tense, no brooding over the past, no worries of the future. What is there in my hand today? I just have to basically go apply different companies, then do the interviews. Let us see what happens. Remain in the present tense. So my mind is not blocked, my mind is calmer, and with that confidence, I'm talking to the people and giving the interviews. In all the going from point 1 and point 2, what is guiding principle of him? Tan titiksha swabharat. I know it is a dukha hai. I know basically हे माझ्या हातात नाही आहे. पण what I will do is माझी सहनशक्ती वाढवीन, माझी endurance वाढवीन. आणि हे जे गाइडिंग प्रिन्सिपल इज की तान तितिक्षसु भारत सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकार पूर्वकम चिंता विलापरहितम सा तितिक्षा निगद्यते. This is a guiding principle, and with that guiding principle, he can remain calm. Okay, while how to handle the anxiety? What he is saying to himself, look, I think
when I'm basically in the anxiety mode, I need to get this job. I need to get this job. If people are not basically giving me a job, I am applied already 50, and I have got one interview call. I need to basically get into this interview. I need to get this job. To that anxiety, he has to detach himself a little bit. That is the fourth principle. He will detach himself. He'll say, okay, look, I think cool. I think I'm fine. I think this is just any other interview. This is just any other job. This is what actually I'm basically, if I'm basically anxious, then I will basically I will not perform to my potential in this interview. I will not get a job. So he detaches himself and he says that, okay, look, I think I'm not the doer. हे जे आहे, हे जो इंटरव्ह्यू देतोय, हा जो बेसिकली आपण मागच्या धोनीचं उदाहरण घेतलं होतं आणि सांगितलं होतं की भारत पाकिस्तानची मॅच असेल तर ओके, दिस जस्ट एनी अदर मॅच, though it is important match. Again, if you remember last week, there was the Rafael आणि जोकोविच यांचं फायनल मॅच झाली, अँड देन अगेन राफा ज्यावेळेला सेमीफायनलला लॉस झाला त्यावेळेला ही सेड ओके, इट इज, आय नो इट इज इम्पॉर्टंट मॅच, आय नो आय लॉस्ट, बट दिस आय नो दिस इज लाईफ, दिस इज जस्ट वन मॅच इन माय लाईफ. So in that case, what happens, you detach yourself from the situation and say that, okay, I am not a doer. I think I just go through the flow. I just enjoy my journey. And then what is my duty? I will do it. That is my sadharma. And I will just basically do it with wholeheartedly that duty. म्हणजे जे मला सांगितलेलं आहे, म्हणजे थोडक्यात विवेक त्या सिच्युएशन मध्ये आज प्रेझेंट टेन्स मध्ये मला जॉब करायला, अप्लाय करायला, मला अप्लाय करायचा आहे, इंटरव्ह्यूज द्यायचे, that I will do wholeheartedly, that I will give with 200% of efforts, whatever it is my in hand, I will do it 100%, 200%, आणि तो माझा स्वधर्म आहे. That is a point number 5. Okay, now the 6th point comes की अरे मला त्या इंटरव्ह्यूचा रिझल्ट काय मिळणार आहे ते आय डोंट नो. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जय, सुख होईल, दुःख होईल, लाभ होईल, अलाभ होईल, पॉझिटिव्ह रिझल्ट निघेल, निगेटिव्ह रिझल्ट निघेल, त्या इंटरव्ह्यू मध्ये मी सिलेक्ट होईल किंवा सिलेक्ट होणार नाही, त्यासाठी सुद्धा मल्टिपल इश्यूज आहेत. मागच्या वेळेला बऱ्याच जण लोक नुसते इंटरव्ह्यू घेत होते पण ऑफर देत नव्हते. सो व्हॉट आय विल से दॅट, व्हॉट विवेक विल से दॅट, की अरे आय एम नॉट एक्सपिरियन्स, व्हॉट एव्हर आय गेट, whatever the result I get, I accept wholeheartedly as a prasad. That is the point number 6. And point number 7 is like I am just accept, I am not expect, I just accept any fruit or any result of that thing. मी माझं काम करतोय 200%, I am giving my 200% effort. Okay, whether I will be selected or not, I don't know. So I will basically accept it, whatever the result, whatever the outcome comes. What it helps me, what it actually what is, how this situation will help me, my acceptance of my own mind increases. If I don't have the acceptance, if I have only expectation, what will happen? Again my mind will basically go crazy. Suppose if I go for the interview, suppose basically like okay, the thing is and if I don't get selected in the interview, right, I will basically go crazy and I will start blaming myself and start blaming the whole world and saying that look, I think I'm not good for anything. And that's the reason I'm basically creating the options, I'm going through the journey, I'm remaining the present tense, whatever it is not in my hand, I'm enduring it. I am basically getting detached to the situation so that I can perform like 200%. And then point number 8, anything in my life, whatever it happens, it happens for good. So the way in which I will accept my life as like encash every moment in life for my self upliftment. आम्हाला शाळेत असताना टीचरनी सांगितलं होतं की अरे अभ्यास केल्यानंतर कधीही तो वाया जात नाही. जरी ते प्रश्नाचा मी अभ्यास केला असेल, त्या परीक्षेसाठी मी अभ्यास केला असेल, जरी त्या परीक्षेसाठी जरी मला काही उपयोग झाला नाही तरी कधीतरी दुसऱ्या कुठल्या तरी परीक्षेसाठी मला त्याचा उपयोग होईल. सो आय थिंक आय विल टेक द लाईफ, द विवेक विल टेक द लाईफ इन दॅट वे की दिस इज समथिंग गुड फॉर मी. This situation is happening in my life, corona or whatever that MS situation or whether it is a job situation, everything is basically making myself tougher for the situation. So I will look it positively in that life and saying that, okay, look, I think this is good for me. Otherwise, I will not basically get this experiment, all these experiences in my life, and all these experiences will make me tougher, and I'll use or I'll encash every moment, whether it is positive or negative, for my self upliftment.
आणि हाच उद्धरेत आत्मनात्मानम हा भगवंतांनी 6व्या अध्यायात दिलेला संदेश आहे. आणि अगेन आपण मागच्या संबंध 305 सेशन मध्ये बघितलं होतं की जर आनंद बाहेर शोधायचा प्रयत्न केला तर मला तो कधीही आनंद बाहेर मिळणार नाही, कारण आयुष्यामध्ये या जगामध्ये आनंद नावाची गोष्ट, आनंद नावाची वस्तू जगात नाही, तर आनंद तो आतच आहे, आनंद माझ्या मनामध्येच आहे. तो आय विल बेसिकली not find happiness outside, but I will basically happy with myself. So with that, in the whole situation I'm going through, but I'm basically happy, I'm composed, I'm self-controlled in with myself, and I'm going through the situation. Because I know very well that Atmani eva Atmana truptaha. Karan ka ki situation, this is just a passing by. This is very transitory. It may be maybe 6 months, 1 year, maybe 1.5 years, 2 years. We all know that after that, I think the life will be as like a normal. So it is just a difficult phase in my life. I just have to endure and go through that, because I am not only panic for that situation. I'm not panicking in that situation. And at the end, the last and the final principle, and the not least, I will say that, hey, this is just the instance. Hey, just basically the situation. Hey, this is not my whole life. And whole life is very different, maybe 10 years, 20 years, 50 years, 60 years, 70 years, 90 years. When I look at life as a 90, 100 years, this is just 1 or 2 years transitory years in my life. And this is I will enjoy my life. I will enjoy the journey. I will not look at the result. And anyway, it's a roller coaster ride. So why not enjoy? So I don't expect, but I accept anything and everything in my life. And that is how that Vivek will go through these 10 commandments if he knows 10 commandments in life. What we are trying to do, I think, as a interest of time, I will just basically say that, okay, what is the power of mind? I'm using my mind for my own control, and this is my power of my own mind, and this is the power of my mind control. What I'm trying to change, I think just a case study in my mind, in the mind. I think just go through that, and I think what I'm trying to do is I'm trying to change my own mind. My mind was expecting mind in the previous Vivek's case. And in the second Vivek case, from expecting mind, he's changing to accepting mind. In the conflicting mind, blocked mind, indecisive mind, I'm trying to move to the decisive mind. My own mind is basically moving from conflict to the decision, from block to the decision, indecision to the decision. Again, I'm moving from the stressfulness, I'm moving from the tensions in my mind. I'm basically having tension-free mind, and I'm having a simple mind. Instead of projecting what is happening tomorrow, what is going to happen this way or that way, and having anxiety, what I'm trying to do is remain in the present, encash every moment, क्षणस्थ त्या क्षणाला मी जगेन, आणि त्यामुळे मी उद्याचा विचार करणार नाही, आणि मी कालचा विचार करणार. Again, same thing. The brooding mind or worrying mind, I will again remain in the present tense. And a chanchal mind, म्हणजे random flickering mind, I will basically trying to go to the stable mind, ekagra man, concentrated mind. So in the end, basically, this is what we are trying to achieve with these 10 commandments. And this is the framework. This is basically the point of the framework actually derived from Bhagavad Gita and Sulabhatma Jnana in the current terminology, so that we can apply into our own day-to-day life. Any situation in your life, you apply these 10 commandments and you will basically come out with answers yourself. Karan ka ki this is the eternal science, eternal the scriptures which we are basically getting it into. Then that is why, irrespective of whether it is Ramayana, irrespective of whether it is Mahabharata or it is Kali Yuga, it is actually applicable even today, exactly ditto as it is applicable in Mahabharata time, as it is Arjuna time. थोडक्यात काय की माझं मन हेच दुःखाचं कारण आहे, आणि माझं मनच आनंद प्राप्तीचा मार्ग आहे. आणि जर मला आनंद प्राप्तीचा मार्ग जर पाहिजे असेल, मला लाईफ जर एन्जॉय करायचं असेल, मला जर माझ्या आयुष्यामध्ये दुःख कमी करायचे असतील, माझ्या आयुष्यामध्ये टेन्शन्स कमी करायचे असतील, मला माझं आयुष्य सिंपल करायचं असेल, तर माझं मनच चेंज होणं आवश्यक आहे, आणि माझं मनच हा आनंद प्राप्तीचा मार्ग आहे. तुला दुसरा कुठलाही मार्ग नाही, आणि तो मार्ग करणं हे माझ्याच हातात आहे. आणि भगवंताने म्हणून म्हटलं की जर करोनामध्ये जर आम्हाला कितीही आमच्या जवळचा व्यक्ती असेल, आम्हाला माहिती आहे की त्याला करोना झाला असेल, तर मला काहीही करता येत नाही, त्या माणसालाच औषध घ्यायला लागतं.
त्या माणसालाच मॉनिटरिंग करायला लागतं, त्या माणसालाच टेम्परेचर्स घ्यायला लागतं, त्या माणसालाच व्हिटॅमिन सी खायला लागतं, त्या माणसालाच झिंक खायला लागतं. उद्या तो माझा अतिशय प्रेमाचा माणूस आहे, अतिशय जवळचा माणूस आहे, त्याच्याऐवजी मी झिंक खातो, त्याच्याऐवजी मी व्हिटॅमिन सी खातो, तर तसं होणार नाही. कारण का की त्या माणसालाच ते केलं पाहिजे. म्हणजे काय, जर माझं आयुष्य आनंद करायचं असेल तर माझं मनच मला चेंज केलं पाहिजे. मी दुसऱ्या कोणीही काही करू शकत नाही. एव्हरीबडी एल्स कॅन हेल्प, बट आय नीड टू डू माय ओन थिंग. सो आय आय एम द मास्टर ऑफ माय ओन डेस्टिनी. आपण मागच्या वेळेला बघितलं होतं. आय नीड टू बेसिकली कंट्रोल माय ओन माइंड, आणि आय नीड टू बेसिकली टेक ओव्हर द कंट्रोल, and then I need to do as per like the scriptures, as per given in the Bhagavad Gita. महाराजांनी जसं सांगितलंय सुलभ आत्मज्ञानामध्ये. I think with that, I think I will stop. We will have a questions. I think I'm done with the presentation and then the case study. हे जे आपण जी समरी होती ती गेल्या 4-5 सेशनची समरी आहे, आणि ते सगळं जे ज्ञान होतं, ते सगळं जे हे सगळं जे आहे एका आपण कॅप्सूल मध्ये समरी, सगळ्यांची समरी इथं मी याच्यावर ठेवली आहे. मी आता आय विल नॉट गो थ्रू दॅट बिकॉज आय थिंक ह्या सगळ्याचं हे सगळं शेवटची समरी आहे. बट आय थिंक माय टेक अवे फ्रॉम दिस सेशन इज आय थिंक द 10 कमांडमेंट्स. आणि ही जी 10 कमांडमेंट्स आहेत, these are the ones which we need to apply, and that will help our life. I think with that I will stop, and yes, अरुण दादा फडणीस आणि दयानंदजी कन्नूर या दोघांच्यामुळेच हे सगळं सेशन शक्य झाले. त्यामुळे मी त्या दोघांचे खूप ऋणी आहे. आणि होपफुली आय थिंक यू ऑल एन्जॉयड अँड यू गॉट समथिंग ॲट द एंड ऑफ द डे, राईट? बिकॉज दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. की कारण का की हे नुसते प्रेझेंटेशन्स व्हावीत असं मलाही वाटत नव्हतं, आणि अरुण दादांना आणि दयानंदजींना सुद्धा वाटत नव्हतं. तर I think this presentation should basically, right, should be basically applicable to our own life, and we all each need to think about it, apply to our own life, आणि डे टू डे एक हळूहळू आपण उद्धार करून घ्यावा, आपण आपल्या आयुष्यामध्ये आनंदी व्हावं, हाच या सगळ्या सेशनचा हे आहे. एक 10 मिनिटं राहिलेली आहेत. आपण एक 2 सेशन घेऊ. आय हॅव अ हार्ड स्टॉप ॲट 10:30. Because we have another session, Naneshwari session going on at 10:30 for last 5 years every Sunday. So I need to rush for that. But my phone number as well as my email is also there. At anybody who wants to like contact me, and then just basically not for just questioning or just for basically, right, for the discussion, we can I think go through that any point of time. Anything is okay. You can drop me a mail or you can call me also. My phone number is also there. I think with that I will stop. Maybe I think 1 or 2 questions, and then maybe. विवेक जी, मनपूर्वक धन्यवाद. खरं तर आम्हीच तुमचे खूप खूप मनपूर्वक ऋणी आहोत, कारण तुम्ही एवढं आपलेपणाने येऊन एवढं सुंदरपणे सगळं एक्सप्लेन केलेलं आहेत, आणि अतिशय मुद्देसूद पूर्णतः विषयाला धरून प्रत्येकाला, कोणत्याही अगदी साध्यातल्या साध्या व्यक्तीला सुद्धा हे सगळे विषय समजतील अशा पद्धतीने सुंदर प्रकारे आपण सांगितलं. समस्त शांती कुटीर संप्रदायाच्या तर्फे आणि सर्व गुरुबंधूंच्या तर्फे मी आपल्याला मनपूर्वक नमस्कार करतो, आणि आम्ही खरंच तुमच्या सर्वांचे ऋणी आहोत. कन्नूरला आपण लवकरच येऊ, आणि ह्या वर्षीच्या गणेश चतुर्थी सप्त्यामध्ये आपली प्रत्यक्ष गाठभेट होईल अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. आणि जसं विवेकजी म्हणाले की इथून पुढे कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज विचारा, कारण अजून आपल्याकडे 5-7 मिनिटं आहेत. 2-4 जणांनी हात वरती केलेले होते. तर मला वाटतं स्वरूपानंदला काहीतरी विचारत होतं, आणि अजून एक मोबाईलचा नंबर जस्ट आलेला होता. सद्गुरुनाथ महाराज की जय. माझा आवाज येतोय? हो, येतोय. हा, आता ते विवेकचं जे आपण एक्झाम्पल बघितलं, तर त्याच्यामधनं मला एक असा प्रश्न मनामध्ये आला की ह्या मागच्या वर्षी मी डिसाईड केलं होतं की मला नेक्स्ट इयर MS ला जायचं आहे, आणि जसं काय गोष्टी पॅन आउट झाल्या त्यामुळे माझ्या मनाच्या विरुद्ध सगळं होत गेलं. आणि आता जेव्हा मी स्वतःला त्याच्यामधनं हे 10 प्रिन्सिपल्स जेव्हा वापरून आय एम ट्राइंग टू गेट माय सेल्फ ऑन ट्रॅक, तेव्हा बरेचदा असं होतं की माझ्या आजूबाजूला जी लोक असतात त्या लोकांचे भरपूर इनपुट्स माझ्याकडे येत असतात की तू त्यावेळेस असं करायला पाहिजे होतंस. बिकॉज आपण चर्चा जेव्हा करत असतो एकमेकांची कुठल्याही गोष्टीवरनं, तर काय होतं की मी स्वतःला त्या सिच्युएशन मधनं किती बाहेर पडायचा प्रयत्न करत राहिलो तरी बाहेरचे काही काही फॅक्टर्स जे आपल्या जवळची माणसं म्हणा किंवा चर्चा होणं ह्या म्हणा,
ह्याच्यामधनं इट अगेन पुशेस मी बॅक इन टू इट. आणि मी त्यातनं माझं मन एक सांगत असतं की मला हे करायचंय, पण एक्सटर्नल फॅक्टर्स अगेन ट्राय अँड पुश मी इन टू इट. मग ह्या केसमध्ये स्वतःला त्यातनं सारखं वर काढताना कुठेतरी आपल्यालाही असं होतं की अरे खूपच हे खच्चीकरण व्हायला लागलं यार माझं. म्हणजे मी काढतोय पण मला कुठून तरी परत आत टाकतोय. सो अशा सिच्युएशन मध्ये ऐकावे जनाचे करावे मनाचे हे प्रिन्सिपल आपण वापरावं का कसं ह्या सिच्युएशनला हँडल करता येईल? ओके, आय थिंक एक्स्ट्रीमली गुड क्वेश्चन आणि अगदी खरं आहे हे. आणि हे आमच्या सगळ्यांचे अनुभव आहेत, म्हणजे त्यात काही प्रश्नच नाही. आता तुम्हीच प्रश्न विचारला आणि तुम्हीच उत्तर दिलं की ऐकावे मनाचे करावे, हे ऐकावे जनाचे करावे मनाचे. कारण का की हे तितकंच खरं आहे की, आणि अजून एक तुम्हाला हे तुकाराम महाराजांची दुसरी एक ओवी सांगतो की लोक जैसा ओक धरिता धर्वेना अभक्ता जिरेना संतसंग. लोक दोन्ही बाजूनी बोलतात, म्हणजे असं झालं तरी तसं म्हणणार, तसं झालं तरी तसं म्हणणार, बरोबर? ठीक आहे, आपल्या जे जवळचे आहेत त्या जवळच्या लोकांना सुद्धा बेसिकली कधी कधी प्रेमापोटी, काळजीपोटी ते त्यांच्यामध्ये सुद्धा कधी कधी कन्फ्युजन होऊ शकतं, नाही असं नाही. आणि माझं तर म्हणणं असं आहे की आपण सगळ्यांचे मुद्दे ऐकून घ्यावेत, आपल्या सगळ्या घरच्या लोकांचे मुद्दे ऐकून घ्यावेत, आपल्या मोठ्या लोकांचे मुद्दे ऐकून घ्यावेत, कारण ते आपल्या चांगल्यासाठीच आहेत. त्यांच्या काळजीतनंच ते आपल्याशी बोलतायत आणि सगळे मुद्दे आपण एका पुढे मांडावेत. आणि आय विल टेल यू माय ओन एक्सपिरियन्स. आणि हे जे सगळे ऑप्शन्स येतात ते आपल्या समोर ठेवावेत आणि आपण त्या ऑप्शन पासून थोडंसं डिटॅच व्हावं. मी त्या ऑप्शन मध्येच जर राहिलो आणि त्या पद्धतीने जर विचार करायला लागलो तर तुम्ही म्हणला तसं की सारखं मी त्या ह्याच्यामध्ये आत जातोय असं वाटतं मला. म्हणजे जसा भोवरा असतो ना, भोवरा पाण्यामध्ये जसा भोवरा असतो, तो भोवरामध्ये जर मी सापडलो तर मी खालीच जातो. तर त्याला उपाय काय एकच की जो पोहणारा माणूस असतो तो भोवऱ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो. तसं मी या सगळ्या ऑप्शन पासून थोडासा लांब राहायचं, थोडंसं डिटॅच व्हायचं आणि या सगळ्या ऑप्शन्सकडे, सगळ्या सूचनांकडे, सगळ्या मुद्द्यांकडे बघायचं आणि त्यातला जो मुद्दा बरा वाटतोय, चांगला वाटतोय ऍट दॅट पर्टिक्युलर पॉइंट ऑफ टाइम, बिकॉज इट इज कॉन्टेक्चुअल. There is no right and wrong answer for anything, right? Any situation. So you just basically take the objective decision based on whatever options are in front of you. But again, the decision process is something like this: I'm not involved into that options. I'm not basically right like part of that options. But that is where that fourth principle, detachment. So I basically detach myself from the situation. Myself will be a little bit away from that options. And I take a decision. In that case, my decision tend to be better, unbiased, right? And in that, I'm not saying that it may be right or wrong. It may be wrong decision. But even if, like, okay, nobody basically says in this whole world that I am right all the time. I can be wrong sometimes. I can take a wrong decision sometimes. I'm fine with that. But I'm convinced. So in that case, what happens? Even if the decision is wrong, I'm convinced I have taken a decision. I don't blame anybody else for that decision. So I own that decision, right? So the decision process is something like this. I used the options, I detached myself, and I taken a decision which is basically right, objective decision. It is not emotional decision. And now once I decide, there is no looking back. आपण क्रिकेट खेळताना पण बघतो ना की ज्या वेळेला जर समजा तो बॉल असा पुढे आला, म्हणजे पुढे येऊन जर स्टान्स घेतला असेल आणि इट मे बी रॉंग, you may get caught, but I'm fine with that, right? Hey, this is a bad ball, it came and I fought. So I think I should laugh at myself at that particular time. Okay, I took a wrong decision and I'm fine with that. I self-correct. Because life is not just one instance. Life is not just basically one thing, right? So it is continuous process. So the summary for, I think, your question is, take into account all the options, everybody's basically thinking, everybody's points, detach yourself, and then do the objective analysis of all these options and take the right decisions and move on. And don't look back and fine with it. Make sense? खूप छान क्लिअर झाला मुद्दा. थँक्यू सो मच. विवेकजी अगदी बरोबर म्हटलं. सगळं आतापर्यंत आपण आज बोललेलो आहोत ते सगळं मनाचं सामर्थ्य आहे. आणि समर्थांनी सुद्धा शेवटी 205 मनाचे श्लोक लिहायला लागले. समर्थांनी सुद्धा म्हणजे जर का ते मनाचं सामर्थ्य नसतं तर मनाला समजवणं किती महत्वाचं आहे आणि मनाला धारिष्ट देऊन मनाला त्यातनं बाहेर काढून योग्य विवेक करणं किती महत्वाचं आहे
हे समर्थांनी आपल्याला किती वेळा तरी दाखवून दिलंय. जे समजले आणि वर्तले त्याची भाग्य पुरुष झाले, येरते राहिले करंटे जन, असंही समर्थांनी सांगितलं. म्हणजे Correct. फक्त समजून उपयोग नाही, त्याप्रमाणे वागणं उपयोगी आहे आणि त्याच्याकरता विवेक करणं फार आवश्यक आहे. डिस्क्रिमिनेशन ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो, काय योग्य काय योग्य. आणि आज विवेकजींनीच आपल्याला ह्या विवेकाच्या विषयी किंवा त्याचं महत्व किती आहे हे समजून दिलंय. खूप मनपूर्वक धन्यवाद परत एकदा विवेकजी. आणि असंच हे ऋणानुबंध कायम चालू आपले आयुष्यभर राहू देत, ही सद्गुरूंचरणी प्रार्थना. आपण आता जरी हे 6 सत्र संपलेली असली तरी मला एक वाटतं की अजून 2-3 महिन्यानंतर परत जसं आपल्याला सवड मिळेल आणि वेळ उपलब्धता असेल तसं अजून एखादा विषय घेऊन परत आम्हाला सगळ्यांना तुम्ही मार्गदर्शन करावं अशी पण एकदा परत विनंती करतो. आणि इथून पुढे म्हणजे ही सत्र आमची शक्यतो असं आहे की जरी ऑफलाईन ऑनलाईन सगळं सुरू झालं तरी दर रविवारी हा सत्संग ऑनलाईन एक चालू राहावा असं एक त्याच्या मागची संकल्पना आहे. तर अशा ह्याच्यामध्ये आपला लाभ आम्हाला जास्तीत जास्त परत परत होत राहावा. म्हणजे मला खरं तर खूप शब्द कमी पडतायत की गेल्या 6 सत्रांमधनं जे काही आम्ही आज समजून घेतलंय आणि जे ऐकलेलं आहे त्याच्याने खूप मनाला आनंद मिळालाय आणि एक प्रकारचं वेगळं समाधान आहे. सो मनपूर्वक धन्यवाद. ही सगळी समर्थ सद्गुरूंचीच कृपा आहे, कारण तेच बुद्धिदाता आहेत शेवटी आणि त्यांच्या आज्ञेनेच जे काय होतं ते होतं. तर असाच आपलं ऋणानुबंध चालू राहू द्यात आणि आयुष्यभर राहू द्यात ही सद्गुरूचरणी प्रार्थना. जय सद्गुरू. आता एकदाच मी ह्याच्याकरते आपला स्वाध्यायाचा जो विषय आहे की आज हा सगळा जो काही विषय झाला की मनाचं कसं इट कॅन डू अँड इट कॅन अनडू बोथ द थिंग्स. पण विवेक करणं फार आवश्यक आहे. आणि आपण सगळेजण रात्रीच्या भजनामध्ये आरती झाल्यावरती अष्टक म्हणतो आणि बुधवारचं अष्टक जे आहे आपलं ते फार सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये असं समर्थ म्हणतात की युक्ती नाही, बुद्धी नाही, विद्या नाही विवंचिता, नेणता भक्त मी तुझा बुद्धी दे रघुनायका. तर हे जे अष्टक आहे हे आज आपलं स्वाध्यायाचं अष्टक म्हणून आपण निवडलेलं आहे, स्वाध्यायाचा विषय आहे. तर आपण असं ठरवलेलं आहे की 2 कानडी 2 मराठी सत्र झाली की परत एक स्वाध्यायाचा सत्र ठेवणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण सर्वजण आपण जे काही आतापर्यंत वेगळे विषय घेतलेले आहेत स्वाध्यायाचे त्याच्यामध्ये बोलू शकता. तर हा आजचा आपला होमवर्क आहे. आणि विवेकजींचे हे जे सगळे 10 कमांडमेंट्स आहेत ते आपल्याला सर्वांना लाईफमध्ये इम्प्लिमेंट करण्याकरता अतिशय पॉइंटेड कमांडमेंट्स आहेत. हे जर का आपण करू शकलो तर आपण खरंच आपल्या मनाला होणारं दुःख, कारण शेवटी मनाला दुःख होतं, आपल्याला स्वतःला काही नाही, कारण आपण अलिप्त आहोत, हे समजून घेऊन निर्लिप्त भावनेने निरामय भावनेने आपण काही करू शकलो तर खूप मोठी अचिव्हमेंट राहील असं सांगून मी समर्थ सद्गुरू चरणी प्रार्थना करतो की हे सत्र अशी सगळी सुरू राहोत. आणि आजचं सत्र आता आपण इथे थांबूयात. अजून कोणाला काही विचारायचं असेल तर 1-2 मिनिटं आहेत आपल्याकडे. विवेकजींना लगेच पुढच्या सत्राकडे त्यांच्याही भगवद्गीतेच्या ह्याला जायचंय. तर कोणाला विचारायचं असेल तर कृपया विचारा, नाहीतर आपण थांबूया. ठीक आहे, मग थांबूयात. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री गणपतराव महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद. धन्यवाद.